लॉकडाऊनमध्ये म्हणजे लॉकडाऊनच्या आधी मी क्लास जॉईन केला. तर 1-1.5 महिना क्लास मी कंटिन्यू केला. म्हणजे मी 15 जानेवारीच्या आसपास क्लास स्टार्ट केला होता. त्यानंतर मार्चमध्ये कोरोनाची वेव आली. तर मी तर फीस पूर्ण भरलेली. त्यानंतर इतकी फीस भरलेली आणि आता काय होईल, क्लासेस तर बंद झालेत. तर सरांनी एक नवीन हे केलं की आपण सेशन हे ऑनलाईन घ्यायचं, जेणेकरून कोणाचं पण नुकसान नको. सर समोर जर आले ना, असं वाटतं की त्यांच्याशी बोलतच राहावं. एक असं त्यांचं नेचर आहे. आणि म्हणजे असं काही पण आठवलं की काही अडचण आली का संजीव सरांचा चेहरा समोर येतो की हा एक क्वेश्चन सरच सॉल्व्ह करू शकतात. आणि असे खूप सारे क्वेश्चन माझ्याकडे आले जे मी भरपूर जणांना विचारले, पण ते नाही त्यांना सॉल्व्ह करता आले, पण ते सरांनी सॉल्व्ह केलेत माझे. आणि असं करता करता मी खूप आता म्हणजे भरपूर असं काही शिकून गेलो. इतका सरांच्या ट्रिक पण मला असं थोड्या जमायला लागल्यात. तर सरांच्या सोबत राहून हा एक माझा फायदा झाला आहे. मी बाईकवरती येतो, तर येता येता माझा ॲक्सिडेंट झाला होता. डॉग क्रॉस झाले होते. तर खूप लागलं होतं मला. मी जर दुसऱ्या कंपन्यांमध्ये जर असतो, जर पहिले असते, मी सरांना पण बोललो की मी कमीत कमी 9 ते 10 दिवस सुट्टी घेतली असती. पण मी इथं दुसऱ्याच दिवशी येऊन गेलो. आणि इथं मी मनापासून येतो.